गुड मॉर्निंग स्टुडंट्स. स्टार्टिंग विथ द FPE. FPE मध्ये बेटा आपल्याला काल स्पेसिफिकेशन्स घेतले होते, आठवत आहे? 4 महत्त्वाचे होते: करंट रेटिंग, व्होल्टेज रेटिंग, थर्मल रेटिंग आणि पॉवर रेटिंग. ठीक आहे, त्याच्यापैकी आपल्याला 2 महत्त्वाचे आहेत. कुठले कुठले? करंट आणि व्होल्टेज. त्यातला पहिला आता माझा टाईप चालू होतोय तो म्हणजे कुठला बेटा? करंट रेटिंग. कुठला टाईप चालू होतोय? करंट रेटिंग. हेडिंग टाकून घ्या, करंट रेटिंग. करंट रेटिंगमध्ये आता मी तुम्हाला सगळे जे 5 आहेत ते एक्सप्लेन करून टाकेल, मग त्याची लिखापडी हो. आता प्रत्येकाचं मी शॉर्टकट इथे लिहून ठेवलेला आहे. ठीक आहे, प्रत्येकाचा शॉर्टकट लिहून ठेवलेला आहे. त्या शॉर्टकट्सचं काय मिनिंग आहे, काय नाही ते मी तुम्हाला एक्सप्लेन करणार. आज मला 2 कन्सेप्ट घ्यायचे बेटा. कुठले कुठले? करंट रेटिंग पण घ्यायचं आहे, व्होल्टेज रेटिंग पण घ्यायचं आहे. ठीक आहे, आता करंट रेटिंग काय म्हणतोय काय नाही नीट लक्ष द्या. सगळ्यात पहिलं स्पेसिफिकेशन कुठलं बेटा? ॲव्हरेज करंट रेटिंग. सगळ्यात पहिलं स्पेसिफिकेशन कुठलं बेटा? ॲव्हरेज करंट रेटिंग. काय असतं ॲव्हरेज करंट रेटिंग? त्या ॲव्हरेज करंट रेटिंग ऑफ SCR. ॲव्हरेज करंट रेटिंग कोणाचं असतं बेटा? SCRचं. ॲव्हरेज करंट रेटिंग ऑफ SCR टेल्स अस अबाउट द सेफली अँड रिपीटेटिव्ह करंट टू द SCR. म्हणजे हा असा करंट आहे जो की सेफली फ्लो होतो आणि रिपीटेटिव्हली फ्लो होतो. ठीक आहे, ॲव्हरेज करंट ऑफ SCR इज दॅट करंट विच फ्लोज कंटिन्युअसली और रिपीटेटिव्हली अँड सेफली टू द SCR. म्हणजे असा करंट जो करंट सेफली फ्लो होतो आणि रिपीटेटिव्हली फ्लो होतो. कशातून बेटा? SCR. पण त्याला एक कंडिशन, विदाउट एक्सिडिंग. विदाउट एक्सिडिंग. एक्सिडिंग म्हणजे तो जो करंट आहे त्या करंटची किंमत जास्त जात नाही. कोणापेक्षा बेटा? जंक्शन टेम्परेचरचा जो कुठलाही करंट असेल त्या जंक्शन टेम्परेचरच्या करंटपेक्षा ह्या करंटची किंमत जास्त जाणार नाही. का? जास्त झालीच तर माझा SCR काय होतं बेटा? डॅमेज होऊन जाईल. मग पुन्हा एकदा ॲव्हरेज करंट रेटिंग. ॲव्हरेज करंट रेटिंग काय? हा ॲव्हरेज करंट रेटिंग टू द SCR इज द सेफली अँड रिपीटेटिव्हली करंट फ्लोन टू द SCR. सेफली आहे आणि रिपीटेटिव्हली करंट फ्लोन टू द SCR. पण त्याला एक कंडिशन काय? की तो जो करंट आहे तो जंक्शन टेम्परेचरपेक्षा किंवा जंक्शन टेम्परेचरचा जो करंट आहे त्या करंटपेक्षा हा करंट जास्त जात नाही. त्या करंटपेक्षा हा करंट जास्त जात नाही, तरच माझा SCR बेटा डॅमेज होणार नाही. जर तो करंट या करंटपेक्षा जास्त गेला, कुठला करंट बेटा? हा ॲव्हरेज करंट. कुठल्या करंटपेक्षा? जंक्शन टेम्परेचरचा जो कुठलाही करंट असेल. ठीक आहे, त्याची एक व्हॅल्यू असते. सपोज याची व्हॅल्यू 2 एम्पियर असेल, याची व्हॅल्यू 3 एम्पियर असेल जंक्शन टेम्परेचरच्या करंटची. मग ही व्हॅल्यू फक्त 2 एम्पियर पण झाली पाहिजे. 2 पेक्षा जर 3 झालं तर ऑटोमॅटिकली माझा SCR काय होईल? डॅमेज होईल. तो जात नाही बेटा. ठीक आहे, 3 एम्पियरला जात नाही. काय बोललो? काही नाही. कळालं? पुन्हा एकदा ॲव्हरेज करंट रेटिंग. ॲव्हरेज करंट रेटिंग काय? इट इज द करंट फ्लोन थ्रू द SCR सेफली अँड रिपीटेटिव्हली. इट इज द करंट फ्लोन थ्रू द SCR सेफली अँड रिपीटेटिव्हली विदाउट एक्सिडिंग. विदाउट एक्सिडिंग. एक्सिडिंग म्हणजे काय? जास्त जात नाही. विदाउट एक्सिडिंग. विदाउट एक्सिडिंग कुठला करंट बेटा? विदाउट एक्सिडिंग द जंक्शन टेम्परेचर करंट. विदाउट एक्सिडिंग द जंक्शन टेम्परेचर करंट. ठीक आहे, एक एक एक्सप्लेन करतो, ते लिहित जाऊ बेटा. ठीक आहे, पहिलं टाका हेडिंग ॲव्हरेज करंट रेटिंग. पहिलं हेडिंग टाका बेटा, ॲव्हरेज करंट रेटिंग. ॲव्हरेज करंट रेटिंग इज द ॲव्हरेज करंट फ्लोन टू द SCR. ॲव्हरेज करंट रेटिंग इज द ॲव्हरेज करंट. Average current rating is the average current. Average current rating is the average current flown through the SCR. Flown through the SCR. Average current rating is the average current flown through the SCR safely and repeatedly. Safely and repeatedly. Safely and repeatedly without exceeding. Without exceeding. Without exceeding the junction temperature limit. Without exceeding the junction temperature limit. Without exceeding the junction temperature limit. झाले बेटा? ओके. आता हे शॉर्टकट्स ज्यांना वाटतंय त्याच्याने सगळं झालं ना माझं, की शेवटी व्हिडिओ पॉज करून घ्या आणि नंतर हे सगळं लिहून घ्या. मी टाइम देईल बेटा. ठीक आहे, शेवटी सगळं लिहून घ्या. आता सध्या सगळे डेफिनेशन्स लिहून घ्या पटापट आणि मग सगळ्यात शॉर्टकट घ्या. ठीक आहे, पुढचं आहे बेटा माझं RMS करंट रेटिंग. आता RMS करंट रेटिंग काय असते? RMS करंट रेटिंग काय असते बेटा? ही ना बेटा RMS करंट रेटिंग 2 गोष्टी मला सांगते. SCRचा पॉवर लॉस आणि SCRचा हिटिंग ऑफ द SCR. SCR मधून पॉवर लॉस किती झालाय आणि हिट ऑफ द SCR, किंवा 2 गोष्टी माझ्या RMS करंटवर डिपेंडेंट असं लक्षात घ्या. उलट पण म्हणू शकतो. पॉवर लॉस ऑफ द SCR अँड हिटिंग ऑफ द SCR मेनली डिपेंड्स ऑन द RMS व्हॅल्यू ऑफ द करंट. काय बोललो बेटा? पॉवर लॉस ऑफ द SCR अँड हिटिंग ऑफ द SCR
पॉवर लॉस आणि हिटिंग या दोन गोष्टी माझ्या कशावर डिपेंड आहे बेटा, आर एम एस व्हॅल्यू ऑफ द करंट. या दोन गोष्टी कशावर डिपेंड आहे माझ्या, आर एम एस व्हॅल्यू ऑफ द करंट. पुढचा एक पॉईंट, जर हा जो आर एम एस करंट आहे ना तो माझा डीसी करंट असेल, तो कुठला बेटा डीसी असेल, तर या दोघं करंटची किंमत कशी असते, इक्वल. म्हणजे जर मी करंट जो कुठलाही सप्लाय केलाय तो जर सप्लायचा करंट माझा डीसी असेल, एसी नसेल, इथे वरती एसी होता, खाली जर म्हणतोय तो इफ द करंट इज डीसी करंट, जर करंट माझा कुठला करंट असेल बेटा डीसी करंट, त्या केसमध्ये ह्या करंटची किंमत आणि आर एम एस व्हॅल्यू ऑफ द करंट दोघंच्या दोघं कसे असतात, सेम असतात. 2 पॉईंट सांगायचे. पुन्हा एकदा काय सांगायचं बेटा, पॉवर लॉस अँड हिटिंग ऑफ द एसीआर मेनली डिपेंड्स ऑन कशावरती बेटा, आर एम एस व्हॅल्यू ऑफ द करंट. पुढचा मुद्दा काय सांगितलं, इफ द करंट इज डीसी करंट, इफ द करंट इज डीसी करंट, जर करंट माझा कुठला असेल डीसी करंट असेल, देन ॲव्हरेज करंट रेटिंग अँड आर एम एस करंट रेटिंग बोथ आर सेम. दोघं कसे असतात बेटा, सेम असतात. ठीक आहे, चलो सेकंड लिहा, ॲव्हरेज करंट नाही, आर एम एस करंट रेटिंग. सेकंड आहे बेटा आर एम एस करंट रेटिंग. लिहून घ्या, पॉवर लॉस अँड हिटिंग ऑफ द एसीआर, पॉवर लॉस अँड हिटिंग ऑफ द एसीआर, power loss and heating of the ACR mainly depends on power loss and heating of the ACR mainly depends on RMS value of the current. Power loss and heating of the ACR mainly depends on RMS value of the current. Power loss and heating of the ACR mainly depends on RMS value of the current. Puts the point खाली या. If the current is DC current, if the current is DC current, if the current is DC current, comma there, RMS value of the current and average value of the current. If the current is DC current, comma there, RMS value of the current and average value of the current, RMS value of the current and average value of the current both are same. If the current is DC current, RMS value of the current and average value of the current both are same. If the current is DC current, RMS value of the current and average value of the current both are same. Both are कसे आहेत बेटा, सेम. आता तिसरा मुद्दा कुठला बेटा, DI अपॉन DT रेटिंग. DI अपॉन DT रेटिंग काय असतो, DI अपॉन DT रेटिंग बेटा इट इज द मॅक्सिमम टॉलरेबल करंट. कुठे बेटा, ॲनोड टर्मिनलच्या इथे आलेला. कुठल्या टर्मिनलला, ॲनोड. आपल्याला माहिती आहे एसीआरचे 3 टर्मिनल असतात. कुठले ॲनोड, कॅथोड आणि गेट. मग ॲनोडच्या इथे जो तो मॅक्सिमम करंट सहन करू शकतो, ॲनोड टर्मिनलच्या इथे एसीआर जो मॅक्सिमम करंट सहन करू शकतो त्याला काय नाव दिलं, DI अपॉन DT रेटिंग. पुन्हा एकदा DI अपॉन DT रेटिंग काय असतो, ॲनोड टर्मिनलच्या इथे जो एसीआर मॅक्सिमम करंट सहन करू शकतो त्याला काय नाव दिले बेटा, DI अपॉन DT रेटिंग. पुढच्या सेकंड पॉईंट मध्ये सांगायचं, इफ जर DI अपॉन DT करंट रेटिंगची किंमत माझी जास्त गेली, DI अपॉन DT करंट रेटिंगची किंमत जास्त गेली कशापेक्षा, स्पेसिफाईड DI अपॉन DT रेटिंग पेक्षा. म्हणजे काय असतं बेटा, 2 फंड आहेत. जसं मी आधीच्या याच्यात सांगितलं, जर स्पेसिफाईड DI अपॉन DT मी अजून केला 5 एम्पियर असेल आणि तुमची DI अपॉन DT करंटची किंमत 7 एम्पियर गेली. स्पेसिफाईड किती होता, 5 आहे. तुमच्या करंटची DI अपॉन DT ची किंमत किती गेली, 7. ही जास्त गेली की नाही बेटा, स्पेसिफाईड 5च आहे म्हणजे 5 पर्यंत तो सहन करू शकतो. आता किती गेली, 7. माझा एसीआर काय होऊन जाईल बेटा, डॅमेज. माझा एसीआर काय होऊन जाईल, डॅमेज. मिनिंग कळलं. मग काय सांगायचं, इफ द स्पेसिफाईड किंवा इफ द DI अपॉन DT रेटिंग गोज हायर दॅन द स्पेसिफाईड DI अपॉन DT, if the DI upon DT goes higher than the specified DI upon DT, then the specified DI upon DT, then the SCR may get damage. Then the SCR may get damage. तेव्हा SCR का म्हणते बेटा, डॅमेज होईल. कळालं. पुन्हा एकदा DI upon DT काय असतं, हा मॅक्सिमम टॉलरेबल कुठला करंट आहे, ॲनोडच्या इथे आलेला करंट. ठीक आहे. इफ द DI upon DT करंट गोज अबाव द स्पेसिफाईड DI upon DT, जर माझा DI अपॉन DT करंटची रेटिंगची किंमत ही जास्त गेली कशापेक्षा, स्पेसिफाईड DI अपॉन DT पेक्षा, देन द SCR मे गेट डॅमेज. चलो लिखा पड़ी, DI अपॉन DT रेटिंग. DI upon DT rating indicates DI
upon dt rating indicates di upon dt rating indicates the maximum di upon dt rating indicates the maximum tolerable rate of rise of anode current. Maximum tolerable rate of rise of anode current. Maximum tolerable rate of rise of anode current. Puts a point. If the applied di upon dt rating, if the applied di upon dt rating, if the applied di upon dt rating, if the applied di upon dt rating is greater than the specified di upon dt rating, if the applied di upon dt rating is greater than the specified di upon dt rating, if the applied di upon dt rating is greater than the specified di upon dt rating, then the SCR will get damage. Then the SCR will get damage. Okay. पुढचा आहे बेटा आता I square T रेटिंग. पुढचा कुठला आहे I square T. आता I square T म्हटलं बेटा ही एक एनर्जी आहे. I square T, it is the maximum energy. It is the maximum energy. ती एनर्जी SCR ने ॲब्झॉर्ब केलेली असेल किंवा एनर्जी लॉस केलेली असेल. It is the maximum energy, either it can be absorbed or lost by the SCR. It is the maximum energy absorbed or lost by the SCR without damaging the SCR. त्या केसमध्ये SCR डॅमेज होईल का बेटा? नाही. पुन्हा एकदा, it is the maximum energy. It is the maximum energy absorbed or lost. Absorbed or lost. कुणी? By the SCR without damaging the SCR. By the SCR without damaging the SCR. म्हणजे काय सोपं कन्सेप्ट बेटा? ही मॅक्सिमम एनर्जी कोणी सहन केलेली? SCR. ती ॲब्झॉर्ब होईल नाहीतर लॉस होईल. ठीक आहे, विदाउट डॅमेजिंग द SCR. पण त्या कंडिशनमध्ये SCR मध्ये डॅमेज होणार नाही. लिखापडी I square T rating. I square T rating. चलो, I square T rating is the maximum energy. I square T rating is the maximum energy which can be absorbed or lost. Which can be absorbed or lost. Which can be absorbed or lost without getting damage to the SCR. Without getting damage to the SCR. Without getting damage to the SCR. Okay. शेवटचं सर्ज करंट रेटिंग ऐकून घ्या. सर्ज करंट रेटिंग आहे बेटा हा नॉन रिपिटेटिव्ह करंट असतो. आधीच्या त्यावेळेस कसा होता? रिपिटेटिव्ह होता. हा कुठला आहे? नॉन रिपिटेटिव्ह करंट विच द SCR कॅन विथस्टँड. विच द SCR कॅन विथस्टँड. विथस्टँड म्हणजे काय? SCR त्याला सहन करू शकतो. इट इज द नॉन रिपिटेटिव्ह करंट. इट इज द नॉन रिपिटेटिव्ह करंट विच अ डिव्हाइस कॅन विथस्टँड विदाउट डॅमेजिंग इट. विच द SCR डिव्हाइस म्हणजे कुठला डिव्हाइस? SCR. विच द SCR कॅन विथस्टँड विदाउट डॅमेजिंग इट. where the SCR can withstand without damaging it. महत्त्वाचा मुद्दा, इट इज द नॉन रिपीटेटिव्ह करंट म्हणजे हा करंट रिपीट होणार नाही. इट इज द नॉन रिपीटेड करंट विच कॅन बी विथस्टँड बाय द SCR विदाउट डॅमेजिंग इट. विच कॅन बी विथस्टँड बाय द SCR विदाउट डॅमेजिंग इट. कळालं? चलो लिहून घ्या. सर्ज करंट रेटिंग. सर्ज करंट रेटिंग. सर्ज करंट रेटिंग इज द नॉन रिपीटेटिव्ह करंट. सर्ज current rating is the non-repetitive current. Surge current rating is the non-repetitive current which a device can withstand. Which a device can withstand. Which a device can withstand without damaging it. Without damaging it. Which a device can withstand without damaging it. Which a device can withstand without damaging it. ओके बेटा. ओके, आता ना बेटा आपण स्टार्ट करू व्होल्टेज रेटिंग. व्होल्टेज रेटिंग चालू करण्याच्या आधी करंट रेटिंगचे शॉर्टकट्स तुम्हाला लिहायचे असतील तर व्हिडिओ मागे जाऊ द्या, कुठेतरी पॉज करा. ठीक आहे, आणि तिथून सगळं करंट रेटिंगचे शॉर्टकट्स लिहून काढा. ठीक आहे, व्हिडिओ मागे जाऊ द्या, रिव्हर्स घ्या, पॉज करा, तिथून कुठून तरी सगळ्याच्या सगळे तुम्हाला बोर्डवरती दिसतील बेटा व्हिडिओ पॉज केल्याच्या नंतर. ठीक आहे, मागे जाऊन व्हिडिओ पॉज केल्यावर तुम्हाला करंट रेटिंगचे सगळे शॉर्टकट्स दिसून येतील, ते लिहून घ्यायचे. आता माझं चालू होतोय व्होल्टेज रेटिंग. आता कुठलं चालू होतंय? सेकंड महत्त्वाचा पार्ट चालू होतोय तो म्हणजे कुठला बेटा? व्होल्टेज रेटिंग. हेडिंग टाका व्होल्टेज रेटिंग.
हेडिंग टाका बच्चे लोक, व्होल्टेज रेटिंग टाकलंय. व्होल्टेज रेटिंगमध्ये पहिला फंडा आहे पीक पॉझिटिव्ह ॲनोड व्होल्टेज. टाका पीक पॉझिटिव्ह ॲनोड व्होल्टेज. आता पीक पॉझिटिव्ह ॲनोड व्होल्टेज काय? इट इज द मॅक्सिमम पॉझिटिव्ह व्होल्टेज. पीक पॉझिटिव्ह ॲनोड व्होल्टेज काय असते? इट इज द मॅक्सिमम ॲनोड व्होल्टेज, सॉरी इट इज द मॅक्सिमम पॉझिटिव्ह व्होल्टेज. इट इज द मॅक्सिमम पॉझिटिव्ह व्होल्टेज अप्लाइड इन बिटवीन ॲनोड अँड कॅथोड. अप्लाइड इन बिटवीन कुठे बेटा? ॲनोड अँड एससीआर तीन टर्मिनल, ॲनोड कॅथोड गेट. मग ॲनोड आणि कॅथोडच्या मध्यभागी मॅक्सिमम पॉझिटिव्ह व्होल्टेज, ॲनोड आणि कॅथोडच्या मध्यभागी मॅक्सिमम पॉझिटिव्ह व्होल्टेज जे काही मी अप्लाय करतो त्याला काय नाव दिलं बेटा? पीक पॉझिटिव्ह ॲनोड व्होल्टेज विदाउट डॅमेजिंग द एससीआर. महत्वाचं, विदाउट डॅमेजिंग द एससीआर. एससीआर मध्ये डॅमेज होता कामा नाही. म्हणजे ॲनोड आणि कॅथोड टर्मिनलच्या मध्यभागी, ॲनोड आणि कॅथोड टर्मिनल, ॲनोड आता एससीआर दिसतोय सपोज, अजून काय मध्ये एससीआर आहे, इकडे ॲनोड इकडे कॅथोड, खाली गेट असतो. ठीक आहे बरं. ॲनोड आणि कॅथोडच्या मध्यभागी मॅक्सिमम पॉझिटिव्ह व्होल्टेज जे कुठलंही लागेल, मॅक्सिमम पॉझिटिव्ह व्होल्टेज जे कोणी लागेल त्याला काय नाव दिलं बेटा? पीक पॉझिटिव्ह ॲनोड व्होल्टेज विदाउट डॅमेजिंग द एससीआर. विदाउट डॅमेजिंग द एससीआर. ठीक आहे. चलो पहिला मुद्दा लिहायचा आहे पीक पॉझिटिव्ह ॲनोड व्होल्टेज. पहिला मुद्दा लिहायचा आहे पीक पॉझिटिव्ह ॲनोड व्होल्टेज. लिखा पडी पीक पॉझिटिव्ह ॲनोड व्होल्टेज इज द मॅक्सिमम पॉझिटिव्ह व्होल्टेज. पीक पॉझिटिव्ह ॲनोड व्होल्टेज, पीक पॉझिटिव्ह ॲनोड व्होल्टेज is the maximum positive voltage, is the maximum positive voltage that can be applied in between, that can be applied in between, that can be applied in between anode and cathode, that can be applied in between anode and cathode without damaging the SCR. That can be applied in between anode and cathode, that can be applied in between anode and cathode without damaging the SCR, without damaging the SCR, without damaging the काय बेटा? SCR. SCR ला डॅमेज होऊ देणार नाही, without damaging the SCR. पुढे पुढे कुठले बेटा? आता हेडिंग टाकायची पीक ऑफ स्टेट ब्लॉकिंग व्होल्टेज. सेकंड पीक ऑफ स्टेट ब्लॉकिंग व्होल्टेज. टाका हेडिंग पीक ऑफ स्टेट ब्लॉकिंग व्होल्टेज. आता peak offset blocking voltage, it is the maximum voltage, it is the maximum voltage at which the SCR remains off. असं मॅक्सिमम व्होल्टेज की ज्याच्यामध्ये माझा एससीआर टोटली काय ऑफ आहे. नाव त्याचं पीक ऑफ स्टेट. पीक म्हणजे मॅक्सिमम, ऑफ म्हणजे काय? ऑफ कोण होईल? तर एससीआर. इट इज अ मॅक्सिमम व्होल्टेज at which the SCR remains in the off state, at which the SCR remains in the off state. If the voltage exceeds, the SCR will turn on. जर हे व्होल्टेज माझं जास्त गेलं तर एससीआर काय होऊन जाईल? ऑन होऊन जाईल. ठीक आहे. पुन्हा इट इज द मॅक्सिमम व्होल्टेज ॲट विच द एससीआर रिमेन्स इन द ऑफ स्टेट. इट इज द मॅक्सिमम व्होल्टेज ॲट विच द एससीआर रिमेन्स इन द ऑफ स्टेट. इफ द व्होल्टेज एक्सीड्स, इफ दिस व्होल्टेज एक्सीड्स, इफ दिस व्होल्टेज एक्सीड्स, देन द एससीआर टर्न्स ऑन. जर हे व्होल्टेज वाढलं तर ॲटोमॅटिकली एससीआर काय होऊन जाईल बेटा? ऑन होऊन जाईल. जर हे व्होल्टेज वाढलं तर ॲटोमॅटिकली एससीआर काय होऊन जाईल? ऑन होऊन जाईल. लिहून घ्या पीक ऑफ स्टेट ब्लॉकिंग व्होल्टेज. पीक ऑफ स्टेट blocking voltage, peak of state blocking voltage. It is the maximum voltage, it is the maximum voltage, it is the maximum voltage at which the SCR remains off. It is the maximum voltage at which the SCR remains off, at which the SCR remains off, at which the SCR remains off. If this voltage is exceeded, if this voltage is exceeded, if this voltage is exceeded, the SCR will turn on. If this voltage is exceeded, the SCR will turn on. If this voltage is exceeded, the SCR will turn on. झाले. नेक्स्ट आता लिहून घ्यायचं आहे ऑन स्टेट व्होल्टेज ड्रॉप. थर्ड फंडा ऑन स्टेट व्होल्टेज ड्रॉप. आता लक्ष इकडे ऑन स्टेट व्होल्टेज ड्रॉप. व्होल्टेज ड्रॉप म्हणजे काय असेल? व्होल्टेज काहीतरी लॉस होईल. इट इज द व्होल्टेज ड्रॉप. व्होल्टेज ड्रॉपच आहे कुठे पण? एससीआर मधून. इट इज द व्होल्टेज ड्रॉप वेन द एससीआर इज ऑन स्टेट आहे. म्हणजे एससीआर काय असेल? ऑन स्टेट. नावातच सगळं दिलेलं भेटेल. इट इज द व्होल्टेज ड्रॉप वेन द एससीआर इज इन द ऑन स्टेट. इट इज द व्होल्टेज ड्रॉप when the SCR is in the on state at a given anode current and temperature. at a given काय बेटा? कुठल्याही एखाद्या anode currentला किंवा टेम्परेचरला.
किंवा हे नाही आठवलं तरी चालेल, पण हे महत्वाचं, ऑन स्टेट व्होल्टेज ड्रॉप. इट इज द व्होल्टेज ड्रॉप अक्रॉस द एससीआर व्हेन इट इज इन द ऑन स्टेट. इट इज द व्होल्टेज ड्रॉप अक्रॉस द एससीआर व्हेन इट इज इन द ऑन स्टेट. इट इज द व्होल्टेज ड्रॉप अक्रॉस द एससीआर व्हेन इट इज इन द ऑन स्टेट. लिहून घ्या. ऑन स्टेट व्होल्टेज ड्रॉप. ऑन स्टेट व्होल्टेज ड्रॉप. It is defined as a voltage the across the SCR. It is defined as a voltage the across the SCR. It is defined as a voltage the across the SCR. It is defined as a voltage the across the SCR in the on state. In the on state at a given anode current and temperature. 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 पुढचं लक्ष इकडे हेडिंग टाकून घ्या. फॉरवर्ड स्टॅटिक डीव्ही अपॉन डीटी रेटिंग. काय बेटा? फॉरवर्ड स्टॅटिक डीव्ही अपॉन डीटी रेटिंग. ओके. डीव्ही अपॉन डीटी स्टॅटिक म्हणजे स्थिर होईल. ठीक आहे. बरं, फॉरवर्ड स्टॅटिक डीव्ही अपॉन डीटी रेटिंग काय असतं? इट इज द मॅक्सिमम एनोड टू कॅथोड व्होल्टेज. हाच म्हणणार. It is the maximum, positive म्हटलं तर चालेल. It is the maximum anode to cathode voltage. It is the maximum anode to cathode voltage when the SCR is on. In order to turn on the SCR किंवा in order to turn on the SCR, पण त्याला एक कंडिशन आहे. काय कंडिशन आहे? The gate terminal is left open. गेट टर्मिनलला काहीच कनेक्शन मध्ये नको. याच्यामध्ये तसं कंडिशन नव्हती. याच्यामध्ये काय? It is the maximum anode to cathode voltage to turn on the SCR without damaging the SCR. याच्यामध्ये काय? सेम तसंच एनोड टू कॅथोड व्होल्टेज. कशासाठी? टू टर्न ऑन द एससीआर. एससीआर ऑन होण्यासाठी मला मॅक्सिमम एनोड टू कॅथोड व्होल्टेज जो लागेल तो काय झाला बेटा? तुमचा फॉरवर्ड स्टॅटिक व्होल्टेज. मान्य केलं, पण याच्यामध्ये एक कंडिशन आहे. कंडिशन काय? गेट टर्मिनल माझा काय राहायला पाहिजे? ओपन. म्हणजे गेट टर्मिनल कुठलंच कनेक्शन नव्हतं. याच्यामध्ये आपण गेट टर्मिनल बद्दल काय बोललो होतं का? नाही. त्याला कनेक्शन होतं. याच्यामध्ये इथे कनेक्शन नसतं. पुन्हा एकदा काय सांगायचं? इट इज द मॅक्सिमम anode to cathode voltage. It is the maximum anode to cathode voltage to turn on the SCR. Required to turn on the SCR. Required to turn on the SCR when the gate terminal is left open. When the gate terminal is left open. जेव्हा माझा गेट टर्मिनल काय असेल बेटा? ओपन असेल. ओपन म्हणजे काय? इथे कनेक्शन काही नसेल. ठीक आहे. ओपन क्लोज स्विच माहिती आहे बेटा? स्विच ओपन क्लोज. ओपन असेल तर ऑटोमॅटिक कनेक्शन नसतं तिथे. क्लोज असेल तर कनेक्शन असतं. क्लोज असेल तर कनेक्शन असतं. लिहून घ्या. फॉरवर्ड स्टॅटिक डीव्ही अपॉन डीटी रेटिंग. फॉरवर्ड स्टॅटिक डीव्ही अपॉन डीटी रेटिंग. फॉरवर्ड स्टॅटिक डीव्ही अपॉन डीटी रेटिंग इज द मॅक्सिमम. फॉरवर्ड स्टॅटिक डीव्ही अपॉन डीटी रेटिंग इज द मॅक्सिमम. फॉरवर्ड स्टॅटिक डीव्ही अपॉन डीटी रेटिंग इज द मॅक्सिमम एनोड टू कॅथोड व्होल्टेज. इज द मॅक्सिमम एनोड टू कॅथोड व्होल्टेज. It is the maximum anode to cathode voltage required to turn on the SCR. Required to turn on the SCR. Required to turn on the SCR. Required to turn on the SCR when the gate terminal is left open. When the gate terminal is left open. When the gate terminal is left open. ठीक आहे. ओके. नेक्स्ट शेवटचा आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा कुठला बेटा माहिती आहे का? डायनॅमिक डीव्ही अपॉन डीटी रेटिंग. आता डायनॅमिक डीव्ही अपॉन डीटी रेटिंग मध्ये काय होतं? इथे ना बेटा तुमचा एससीआर ऑन होऊन ऑफ झालेला असतो. एससीआर ऑन असतो, नंतर काय होतं? ऑफ होतो. ठीक आहे. आता काहीही केलं तरीही माझा एससीआर ऑन होता कामा नाही. म्हणजे टर्न ऑफ झाला की ऑन नाही झाला पाहिजे. मिनिंग कळालं? डायनॅमिक डीव्ही अपॉन डीटी रेटिंग मध्ये महत्त्वाचं काय की हे असं व्होल्टेज आहे ज्या व्होल्टेजमध्ये तुमचा एससीआर आता ऑफ झालेला आहे, पण काहीही झालं तरीही माझा एससीआर आता ऑन होता कामा नाही. म्हणजेच काय? इट इज द मॅक्सिमम व्होल्टेज विच विल नॉट कॉज. आता त्यालाच इंग्लिशमध्ये कसं म्हटलंय? विच विल नॉट कॉज. नॉट कॉज म्हणजे काय? होऊ देणार नाही. काय होऊ देणार? विच विल नॉट कॉज द फेलियर ऑफ कम्युटेशन. फेलियर ऑफ कम्युटेशन शब्द असं नीट समजा. विच विल नॉट कॉज द फेलियर ऑफ कम्युटेशन. फेलियर म्हणजे काय? फेल नाही होऊ देणार. कशाला? कम्युटेशनला. कम्युटेशन म्हणजे काय? टर्निंग ऑफ द एससीआर. माहिती आहे बेटा? म्हणजे तो बेटा काहीही झालं तरी एससीआर जो माझा ऑफ आहे त्याला ऑफच ठेवेल. एससीआर जो माझा ऑफ आहे त्याला ऑफच ठेवेल.
अँड विल नॉट टर्न ऑन द SCR. काही केलं तर तो SCR ला ऑन होऊ देणार नाही. काहीही केलं तर तो SCR ला ऑन होऊ देणार नाही. पुन्हा एकदा, इट इज द मॅक्सिमम व्होल्टेज विच विल नॉट कॉज द फेल्युअर ऑफ कम्युटेशन. विच विल नॉट कॉज द फेल्युअर ऑफ कम्युटेशन. पुन्हा एकदा, विच विल नॉट कॉज द फेल्युअर ऑफ कम्युटेशन. अजून एकदा, विच विल नॉट कॉज द फेल्युअर ऑफ कम्युटेशन अँड विल नॉट टर्न ऑन द SCR. काही केलं तर तो SCR ला टर्न ऑन करणार नाही. काहीही झालं तर तो SCR ला टर्न ऑन करणार नाही. कळालं बेटा? शेवटचं डायनॅमिक डीव्ही अपॉन डीटी रेटिंग. टाकाय रे, डायनॅमिक डीव्ही अपॉन डीटी रेटिंग. इट इज डिफाइंड एज द मॅक्सिमम, it is defined as the maximum allowable, it is defined as the maximum allowable rate of rise of voltage, rate of rise of voltage, RAPE, rate of rise of voltage, which will not cause the failure of commutation, which will not cause the failure of commutation, which will not cause the failure of commutation and will not turn on the SCR, and will not turn on the SCR, and will not turn on the SCR when it is being turned off. एकदा टर्न ऑफ झाल्याच्या नंतर when it is being turned off, पुढे लिहून घ्या, when it is being turned off, when it is being turned off. ओके, आता व्होल्टेज रेटिंग शॉर्टकट ज्यांना लिहून घ्यायचं असेल त्यांनी व्हिडिओ पॉज करून सगळं लिहून घ्या. ठीक आहे, व्हिडिओ पॉज करून सगळंच्या सगळं शॉर्टकट लिहून घ्यायचं असेल तर लिहून घ्या. ओके, लिहून झालं बेटा? आज माझे दोन महत्त्वाचे कन्सेप्ट झाले, ते म्हणजे करंट रेटिंग आणि व्होल्टेज रेटिंग. ठीक आहे, आता कालच बोललो होतो याच्यापैकी कुठलेही मला कधी चार्ज एक्सप्लेन करायला येतात, नाहीतर मग डिटेलमध्ये करंट रेटिंग आणि व्होल्टेज रेटिंग. करंट रेटिंग वेगळं आहे, व्होल्टेज रेटिंग वेगळं आहे. ठीक आहे, मग मी तुम्हाला क्वेश्चन काय लिहून आधीच सांगितलं होता क्वेश्चन. ठीक आहे, लिस्ट आणि फॉर मग 4च येतील असं कंपल्सरी नाही. जर त्यांनी मला करंट रेटिंग सांगितलं तर सगळे करंटचे एक्सप्लेन करावं लागते. व्होल्टेज रेटिंग सांगितलं सगळे मला व्होल्टेजचे एक्सप्लेन. म्हणून एकही ऑप्शनला सोडू नका, ऑप्शनला एकही सोडू नका. हां, एक्झाममध्ये कुठलेही चार आले तर मग तुम्हाला गोल्डन चान्स आहे. काही तुम्ही कुठलेही चार देऊ शकता. मग करंटचे चार घ्या किंवा व्होल्टेजचे चार घ्या, दोघांचं मिक्सिंगमध्ये घ्या, काही म्हणणं नाही. कळालं बेटा? ओके, दॅट्स ऑल. बाकीचं उद्या. थँक्यू.